नीट पेपर फुटी प्रकरणासंदर्भात मनीषा या नावावरून मोठा विचित्र योगायोग समोर आलाय। कारण या प्रकरणामधील पुण्यामधली तिसरी आरोपी सुद्धा मनीषाच निघाली। पुण्यामधली पहिली अटक ही मनीषा वाघमारेला बिबवेवाडीमधून झाली। ती या पेपर फुटी प्रकरणामधली एजंट होती, तर दुसरी आरोपी मनीषा मांढरे ही जीवशास्त्राची प्राध्यापिका निघाली। या दोन्ही मनीषा बिबवेवाडीमधील एका सोसायटीमध्ये राहत असून त्या मैत्रिणी सुद्धा निघाल्यात। तर तिसरी मनीषा ही प्राध्यापिकाच निघालेली आहे आणि ती सुद्धा एनटीएची पेपर सेटर आहे। ही मनीषा हवालदार भौतिकशास्त्राची प्राध्यापिका आहे। थोडक्यात या तिन्ही मनीषा आणि केमिस्ट्रीचे प्राध्यापक पीव्ही कुलकर्णी अशा चौघांनी मिळून नीटचे पेपर फोडल्याचं सीबीआयच्या तपासातून समोर आलंय। नीट परीक्षेमध्ये प्रामुख्याने फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्ही विषयांचे प्रश्न असतात। या तिन्ही विषयाच्या एनटीए पेपर सेटरना सीबीआयनं पुण्यामधूनच अटक केलेली आहे। या संदर्भातला हा विचित्र योगायोग, कारण या तिघींची नावं मनीषाच आहेत।